नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी म्हण गंगूबाई मानकर हेमगेलो अधिकार स्वीकार. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी म्हण गंगूबाई रमेश मानकर हेमगेली नेमणूक जाला. हेजे पयलीं उत्तर कन्नड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टी हेमका कारवारच्यान बदली केला, पण अजूनही तेमकां दुसरे कडेन नियुक्तीचो आदेश दिलो ना अशें कळ्ळां. कारवार जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी म्हण अधिकार स्वीकारिल्ले गंगूबाई मानकर हेमी पयलीं कर्नाटक राज्य माहिती आयोगाचे कार्यदर्शी आशिल्ले. कुमटा तालुक्याचे उपविभागाधिकारी म्हण सेवेत आशिल्ले. 1998 सालाच्या KAS बॅचाच्या अधिकारी गंगूबाई हेमी 2018 सालात IAS अधिकारी म्हण पदोन्नती जाले. गेल्या नोव्हेंबर महिन्यात कारवार जिल्हाधिकारी म्हण नियुक्त जाल्ले श्री प्रभुलिंग कवळीकट्टी 9 महिन्याच्या कालावधीतच कारवारच्यान वर्ग जाले. सार्वजनिकाल्या अहवालाक बऱ्या रितीन स्पंदन करून न्याय दिवचे विशेष तेमगेले गुण आशिल्ले अशें सार्वजनिक कौतुक करतात. आणि कवळीकट्टी सांगतात की उत्तर कन्नड जिल्ह्यात सेवा करची संधी जीवनातली अविस्मरणीय अनुभव म्हण जिल्ह्याच्या जनतेन दिल्लो सहकार प्रेम सदांच काळजात उरतलो अशी प्रतिक्रिया तेमी दिली. नूतन जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर हेमका जिल्ह्याच्या जनतेन शुभेच्छा व्यक्त केल्यात. जिल्ह्यात दर वर्षाच्या प्रवाह पीडित घराक शाश्वत जागा देऊन घर बांधच्या योजनेची तयारी. मंकाळू वैद्य कारवार प्रत्येक वर्साक पावसाळ्यात जलप्रवाह जावन त्या लोकांक घर सोडणं काळजी केंद्रात वयचें पडटा. अशा लोकांसाठी शाश्वत परिहार म्हण रेव्हन्यू किंवा रान खात्यात मार्फत GPS केल्लो जागो दिवन तेमकां घर बांदूक संधी दिवूं जाय अशें जिल्ह्याचे पालकमंत्री श्री मंकाळू वै नेबीन सांगले. बुधवारा शिरसी सिद्धापूर तालुक्याच्या विविध खात्याच्या KDB सभेत तेमी उलयताले. संबंधित अधिकाऱ्यांनी हेमचे बद्दल जागो सोदूं जाय. कदाचित जागो ना जाल तरी सरकारान खरेदी करून असल्या प्रत्येकी लोकांक 1.25 गुंठ तरी जागो दिवूं जाय. घर बांदूक सरकार आर्थिक सहाय दिता म्हूण ह्या योजनेक आजपासून कार्यरूपाक हाडूं जाय आणि भविष्यात प्रगती विकोपा वेळार एक बी काळजी केंद्र उघडची परिस्थिती येवूं जायना अशें तेमी सांगले. राष्ट्रीय महामार्गावयले धोकादायक झाडां डोंगर कोसळचे रान असले सर्वेक्षण करून संबंधित अधिकाऱ्यान पावसा पयलींच योग्य ते क्रम घेवूं जाय. जिल्ह्याची अंगणवाडी भाड्या खोलेत न रावता अंगणवाडी खोली ही स्वता सरकाराली उरूं जाय म्हण तालुका प्रशासनान नगरसभेन ताबडतोब जाग्याची व्यवस्था करूं जाय अशें सांगले. ह्या वेळार उपविभागाधिकारी देवराज आर आणि हेस्कॉम अधिकारी दीपक कामत, तहसीलदार श्रीधर मंदुलमनी, नगरसभा समिती अध्यक्ष दीपा महालिंगणवर आणि इतर अधिकारी हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात मुसळधार पावस पडटी आशिल्ल्यान कदरा जलाशयातले उदक सोडती आसात. देखून कारवार तालुक्यातली काळी न्हंयची पातळी वाडिल्ल्यान प्रशासनान काळी न्हंयच्या आजूबाजून आशिल्ल्या गांवच्या लोकांक सावधगिरीची सूचना दिला. जिल्ह्याच्या बहुतांश भागात पूरस्थिती निर्माण जाल्ली असून जायत्या जाग्यार वाहतूक विस्कळीत जाल्ली आसा. येवचे आणि 2 ते 3 दीस मुसळधार पावस पडची शक्यता आसा असो इशारो हवामान खात्यान दिला. लगातार 3 दीस या मुसळधार पावसा लागून कारवारात शाळा आणि महाविद्यालयाक रजा जाहीर केली. मुसळधार पावसा लागून कुमटा शिरसी महामार्गार दरड कोसळ्ळी. देखून मातीचे राशीत ढीग जाल्ले दिसून येताले. महामार्गाचेर मातीन जाल्ल्या चिखलात वाहनधारक अडकून पडले. या चिखलात एक कार अडकून पडली. ही कार काडच्याक बरेच संघर्ष करचे पडले. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कुमटा शिरसी महामार्गार ही घटना घडली.
कॅसलक लागीच्या करंजो लागी भूस्खलन. जिल्ह्यात पडत्या आशिल्ल्या मुसळधार पावसामुळे करंजो रेल्वे मार्गावर दरड कोसळली. या घटने लागून रेल्वे वाहतूक बंद दवरली. देखून हुबळी गोवा रेल्वे वाहतूक ठप्प झाली. नंतर भूस्खलन झालेल्या जाग्यावयली माती काडचे ऑपरेशन सुरू केले. कारवारच्या जिल्हा आस्पत्रे आवारात बांधकाम कुली कामगाराले मरण विद्युत स्पर्शानं, शवशक्यतेनंतरच कळटले रहस्य. कारवार जिल्हा आस्पत्रेच्या आवारात पुढले बाजून आशिल्ल्या विद्युत खांब्याक स्पर्श जाल्ल्यान बांधकाम कुली कामगाराले विद्युत स्पर्शान मरण पावले अशी समज जाल्ली आसा. ही घटना काल कारवारात घडली. हरीश सिंग मूळ मध्य प्रदेश राज्याचो निवासी गेल्ले थोड्या दिवसां पयलीं आस्पत्रे आवारात नवीन बांधकामा इमारतीच्या कुली कामगाराक म्हूण आपल्या काका बरोबर 10 दिसां पयलीं कारवारात येयलो अशें कळलां. जाल्यार आस्पत्रे आवारात मृत जालो तरी मृतदेह जिल्हा आस्पत्रेत शवागृहात दवरिल्लो असून अनोळखी मृतदेह अशें नमूद केला म्हूण जिल्हा विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष श्री राघू नायक हेमी आक्रोश व्यक्त करून कामगार कंपोजिशन कायद्या सकल तेमगेल कुटुंबाक परिहार दिवूं जाय म्हूण सूचना केली. ना तर न्यायालया मार्फत कंपनी कंत्राटदारा कडेन परिहाराची मागणी करतले अशें तेमी ह्या वेळार सांगले. बाहर में जाने के बाद में आया नहीं. कौन रोटी बनाया था? वही उसका चाची जो है ना, हाँ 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 रोटी खाना के सब बनाया. आया फिर बाद में बोला मैं बाहर जाके आता हूँ. गया और आया नहीं. जंगल पर जेवण पर लेट झाला. 12 नंतर जेवण येतं. अभी हम लोग को कंपनी के अंदर रुकने से हम लोग को पता होगा कि कंपनी में हुआ है. तो बाहर में हुआ हम लोग को रात को 2 बजे पता चला. ये 1 बजे हुआ रहेगा ना ये आसपास. हाँ 1 बजे का जैसा हुआ होगा, लेकिन हम लोगों को 2 बजे को पता चला. इधर का सिक्योरिटी है ना, सिक्योरिटी हम लोग को बुलाया तो हमारा वही पता चला. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.